सोलापूर तालुक्यातील पांडी खंडाळा येथील जिल्हा परिषद शाळेच्या स्लॅबचा प्लास्टर पडून दोन विद्यार्थी जखमी झाल्याची घटना काल सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास घडली. ही बाब परिसरातील नागरिकांना आणि पालकांना समजताच त्यांनी शाळेत धाव घेत घटनेची माहिती घेतली. सुदैवाने या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाही. या वर्गात पहिली आणि दुसरीचे विद्यार्थी शिक्षण घेत होते. वर्ग सुरू असतानाच हे प्लास्टर कोसळल्याने दोन शिमुकले या दुर्घटनेत जखमी झाले. त्यांच्या पाठीला आणि हाताला मार लागलाय. यावर समाजसेवक अमोल बाऊचे यांनी प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त करत मुलांच्या जीवाला काही झाले असते तर जबाबदार कोण असा प्रश्न शालेय समिती समोर उपस्थित केला. या शाळेचे नुकतेच काम झाले असल्याचं देखील त्यांनी माहिती दिली. नवीन शाळेचे प्लास्टर कोसळल्याने काम करणारे ठेकेदार आणि इंजिनियर यांनी निकृष्ट दर्जाचं काम केलं असल्याचा त्यांनी आरोप केलाय. सदरील कामाची योग्य ती चौकशी करून संबंधितांवर कारवाईची मागणी यावेळी गावकऱ्यांनी केली आहे. शैलेंद्र खरमोडे, MCN News, वैजापूर.